भगवान रामांनी स्पर्श केलेला दगड का तरंगला नाही? भगवान राम हनुमान आणि त्याचे सर्व मित्र समुद्रावर राम सेतू बांधताना बघत होते आणि रामांना आश्चर्य वाटलं की ते समुद्रात टाकत असलेले दगड समुद्रात तरंगत होते। त्यांना वाटलं आपण पण प्रयत्न करावा, स्वतःच करून बघावं, हे दगड केवळ माझं नाव लिहिल्यामुळे समुद्रात तरंगत आहेत, मग मी स्वतः समुद्रात दगड टाकला की काय होईल, असं मनात आलं। म्हणून त्यांनी एक दगड घेऊन पाण्यात टाकला तर तो दगड समुद्रात बुडला। त्यांना वाटलं काहीतरी चूक झाली असेल, म्हणून त्यांनी पुन्हा एक दगड टाकला आणि समुद्रात टाकल्यावर तो पुन्हा बुडाला। हनुमान राम काय करत आहेत हे बघत होते। त्यांनी रामांना विचारलं की ते काय करत आहेत, पण रामांना त्यांना सांगायचं नव्हतं कारण ते यशस्वी झाले नव्हते। हनुमान हसले आणि म्हणाले, तुम्ही माझ्यापेक्षा सर्व जास्त जाणता, तुम्हाला जास्त माहीत आहे, आम्ही हे दगड घेतो आणि फेकण्या अगोदर त्यावर तुमचं नाव लिहितो, त्यामुळे त्या दगडांवर तुमचं नाव लिहिल्यामुळे तुमचं नातं जुळतं आणि त्यामुळे ते तरंगतात। तुम्ही दगड जेव्हा फेकता तेव्हा तुम्ही ते नाकारता, दूर लोटता आणि मग तुमचं त्यांच्याबरोबर नातं राहत नाही, तुमचा सहसंबंध राहत नाही, मग ते कसे तरंगणार? भगवान राम हनुमानाचं हे बोलणं ऐकून प्रसन्न झाले आणि त्यांनी हनुमानाला शुभाशीर्वाद दिले। अशाच अजून मनोरंजक गोष्टी ऐकायच्या असतील तर आमचे चॅनल सेफ एंडेंजर्ड स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा।